ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई महापालिकेमध्ये आज भाजपा आणि शिवसेनेच्या सदस्यांमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा घडला. स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांचा रस्ता आज भाजपच्या सदस्यांनी अडवला. यामागचं कारण नेमकं काय होतं पाहूया त्यावरचा हा एक रिपोर्ट. मुंबई महापालिकेत आज शिवसेना आणि भाजपच्या सदस्यांमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. स्थायी समितीचे अध्यक्ष असलेल्या यशवंत जाधव यांच्या कार्यालयाबाहेर भाजप नगरसेवकांनी ठिय्या मांडला. यशवंत जाधवांचा रस्ताच भाजपच्या नगरसेवकांनी अडवला. त्यामुळे शिवसेना नगरसेवकही आक्रमक झाले. दोन्ही बाजूंच्या सदस्यांमध्ये बाचाबाचीही झाली. कारण होतं यशवंत जाधवांची व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप. मेरे इधर तो आपको मालूम है थोड़ा विड्रॉल कर दो. ठीक है सर. विड्रॉल में तो ऑलरेडी लेटर डाल दिया. इश्यू चलन का विड्रॉल तो सर अभी कैसे होएगा. अभी मैं बोलता हूँ तो करना पड़ेगा ना यार. यशवंत जाधवांनी कंत्राटदाराला धमकावल्याचा आरोप भाजपनं केलाय. शिवाय ई टेंडर बाबतही हरकतीचा मुद्दा काढू दिला नसल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. मी जेव्हा त्यांना विचारलं की अशा पद्धतीचं कामकाज तुम्ही कसं काय चालवता, ते म्हणाले मी ठरवेन काय ते. तो माझा अधिकार आहे, मी ठरवेन काय ते. तुला बघून घेतो. अर्वाच्या भाषेत शिवीगाळ. आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेत मी 97 पासून आहे. अशा प्रकारचा स्थायी समिती अध्यक्ष हे मी आतापर्यंत पाहिले नव्हते. यावरून स्पष्टपणे दिसतंय की कुठेतरी भाजपा कंत्राटदाराच्या आड मला ब्लॅकमेल तर करत नाही आहे ना, अशा पद्धतीचं एक वातावरण दिसून आलं आजच्या संपूर्ण त्यांच्या वर्तवणुकीवर. यशवंत जाधवांच्या दालनाबाहेर सुमारे तासभर हा ड्रामा सुरू होता. राज्यात महाविकास आघाडी आणि भाजपचा राजकीय संघर्ष सुरू आहे. आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर हा संघर्ष महापालिकेच्या दारातच येऊन ठेपलाय. प्रशांत बडेसह अक्षय भाटकर, एबीपी माझा, मुंबई.